स्वामी सद्गुरु महाराज की जय, काशी मठाधीश की जय, काशी मठ संस्थान की जय।
ब्रह्मांड एक महोत्सव असुदे नवरात्री पर्वकाल प्रियंगा शारदे प्रतिष्ठापनेतो आराधनेचुगे देवळे प्रतिष्ठित सन्निधानांतून संगीताला समर्पण करून कामना येईल येचुले तसंकीची देवा तुझे गोडी एक इच्छा तसंकी प्रार्थना ये दबले महाजना सर्वांनी मिळून 30 वर्ष पुढे तसंकी तुगेला एक विशेष वैभव कारणीभूत जाम काजलेले तुझी भंगरा पहले जाम का पेंट होती देवा तसंकी तुगेल तो ये पेंटे परगावा रस्तभर गेलांती सर्वेई तू अनुग्रह केला त्याला तसंकी काल आखिलम तसंकी चालवलं तू क्षमापण कर का विशेष जाम तुगेल तो वैभव तू तसंकीची ते पालक बेसून तुझं समर्पण तो पोळमचं वैभव शीघ्रातिशीघ्र तू पेंटे दिम का तगमन तू सर्वे कोर का देवा मात्र नाही सर्वांनी एकत्र झाला जे अंगल समाजात साध्य जाम विषय ना तसंकी साध्य जमचे सर्व विषय तशी ये सर्वे अंगल ये पेंटेचे मात्र नाही परगाम भजका सर्वांनी मिळून एकत्र जाम तुगेल ही सेवा तुझं समर्पण तुझी सेवा शीघ्राति करून घे तसले रूप आलसिल दोष असलेल्या तुम्ही मृत्यू को सर्वांगे एकमनान आमगेल देवालय एक भंगरा पहले की जत्तस आम्ही भाग घेऊन का आणि चांग रूपाने चला सुंदीम का आणि आमगेल थोडे सेवकोचे भाग्य आमगेल पिली एमएलए भाग्य कीर्ती घडून घेऊन राधी दोन सेवा समर्पण करते आणि गोलमचे भाग्य महाजनान देव अनुग्रह बरे पण प्रार्थना प्रसाद वंदना प्रवासरे गोविंदन गोविंदा गोविंदा श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की जय श्रीमद सुमेंद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की जय
सुली दया नवरात्रि उपासना सिद्धि शुभ कामना शतसंवत्सर पूजा फल सुली दया नवरात्रि उपासना सिद्धि शुभ कामना मंगलापुरा भकुतगणा नित्यमाक्त शरणेनु मंगलाकरी ज्ञानेश्वरी ज्ञान भिक्षा वंटूनु शारदा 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 शारदे शारदा। ओम भद्रं कर्णेः विष्णुयामदेवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैर्गये सुवां सहस्रनामेर्घोषेमनेमहि तुल्यायुः। ओम स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न साक्षरक्षिणेमि स्वस्ति न बृहस्पतिर्ददातु। ओम शान्तिः शान्तिः शान्तिः। श्रीसयमीन्द्र परात्पर गुरु श्रीसयमीन्द्र परात्पर गुरु शरणागत जन कल्पतरु शरणागत जन कल्पतरु। व्यास रघुपतिले चरण आराधक दासवरेण्या परम साधक व्यास रघुपतिले चरण आराधक दासवरेण्या परम साधक काशी मठाधिप ज्ञान प्रदायक काशी मठाधिप ज्ञान प्रदायक शीर्ष प्रोक्षण गुरुपादोदक श्रीसयमीन्द्र परात्पर गुरु श्रीसयमीन्द्र परात्पर गुरु। दांत महांत चिंतामणि कृपा करू दांत महांत चिंतामणि कृपा करू
सद्गुण क्षमाशील सद्गुरु शांत सद्गुण क्षमाशील सद्गुरु अंतःकरण शुद्ध श्रेष्ठ गुरुले मेरे ग्रामशिला चंद्र क्रमांक के सामान्य दिव्यांशिला राष्ट्रपति साष्टांग वंदन करून परिवारांतू वृंदावनस्थ ग्रामशिला सुधीर स्वामी आशीर्वाद म्हणून अंग विराजमान देवशिला काशी मठाधीश श्रीमद स्वयंद्र तीर्थ स्वामीला आशीर्वाद म्हणून आडಳಿತ मंडळी सभ्यांना ನುಡಿದು स्वागत भाषण सगळीची प्रथम जाऊन आम्ही सर्व दिवसापुढे मंगळवारपासून सामान्य विनंती मॅनेजमेंट नुडी पर्सन नुडी तुम्ही सामान्य विनंती केली सामान्य घेऊन एक गुजरात एक पेमेंट शारदेना देऊ का आणि त्यांनी देसू का तेव्हा पुढे बाकी समय आशीर्वाद देऊ का म्हणून रिक्वेस्ट केली सोनाली आणि बाळ संतोष आणि जायकमून आनंदा ಹೇಳಿಸಿ तदनंतर आम्ही चुनू पहिली 3 दिवसापुढे एक आम्ही सोनाली रिक्वेस्ट केला नवरात्री आम्ही एक 30 वर्षापुढे एक प्रोजेक्ट सांगितले देवाने स्वर्णपल्लिकीचे प्रोजेक्ट जाऊ काम कारणांतर जणांना सुधीर स्वामींवर आशीर्वाद केला सर तदनंतर शैली स्वामींवर आशीर्वाद करून मंगळवारी गेले त्यावेळी त्या कार्यक्रम मोठा संघाला आशीर्वाद तू गेली की देवाने त्यातलं मन करता त्यावर त्याच्यावर आम्ही कसं नाही करतो जायना देवाला इथे प्रकाराने जोडतात वेळी आम्ही ध्यान करतात मग संगीत वेळी यावचं भारी कष्ट असतं काहीतरी वेगळं एका नवरात्री ॲडवायझरी बोर्ड आणि प्रेस्टेशन मीटिंग केलं आम्ही इथे बंगाल असं निरे नाको काल की बंगाल असं मग नंतर आम्ही इथं तक जाऊ का म्हणून स्टडी करताना आर्थिक दाखले जाऊ का म्हणजे अभिप्राय येऊन गेलो म्हणताना लागलं की सर्वे डिटेलर शॉर्टेज होता सर्वे म्हणजे आता कॅल्क्युलेशन करतात 3 कोटी रुपये तदनंतर बल्कि काय मंजुरी या सगळं म्हणताना 50 लाख रुपये या सगळं जातात आणि कोणी आमचे अभिप्राय आहे यामध्ये घेतल्यासाठी तदनंतर 3 दिवसापर्यंत मंगळवारपासून सोनाली विनंती केली स्वामींनी व्याज पडारी आमचे स्वर्णपल्लिकीचं आशीर्वाद करून त्या स्वर्णपल्लिकी देवांना पुढे बाकी आहे पूरा कुंदा पडतात उघडे तसे जाऊ काम तरी आम्ही विनंती करतो स्वामींनी जायकमून म्हणून आमचा सांगितलं तदनंतर शारदा महोत्सव कार्यक्रम निदर्शनातून खूप दूर नाही गेला म्हणजे त्यांना खूप ऐकून करतरी तरी मार्गभट मामा दिवसांना मी तरी 2 पुस्तकं बोलून आर्थिक कार्यक्रम करतो कार्यक्रम नंतर एक फोटो दूर घेणं तो कार्यक्रम करून तदनंतर नागभट मामानी मॅनेजमेंट आले रिक्वेस्ट करून घेणं एक शारदा प्रतिष्ठापन जाऊ का अंगा म्हणून घेणं अभिप्राय करून तदनंतर त्यावर आली आणि स्वामीला रिक्वेस्ट होण्याच्या प्रमाणे संकल्पना त्यावेळी त्यांनी करून घेणं आणि शारदा प्रतिष्ठापन केलं पुढे पुस्तक म्हणून शारदा मातेचं फोटो तदनंतर शारदा विग्रह प्रतिष्ठापन त्यांना त्यांनी नाव त्यांनी दिली पाहिजे बालवीर संघ म्हणून नाव त्यांनी सुधीर स्वामींनी काही त्यांना बालवीर निर्मित वीरबाल म्हणून तुम्ही स्फोट म्हणून वीरबाल संघ कार्यक्रम चंद्री चोरून राहिला
तंतूंची आईची संघटना 60 वर्षा कार्यक्रम सुवर्ण संभ्रम केला त्याच्या कार्यक्रमाच्या तिथे स्वामींनी तंत्रज्ञानाची समाजाची आमको पूर्ण आशीर्वाद करून आणि मकर संघाच्या देवस्थानाच्या विविध कार्यक्रमांचा पूर्ण तुम्ही हात मिळवून नेऊन गटार काम केलेले त्यांचे एक वाढ विषय नाही त्याच्यावर तुम्ही पूर्ण सहकार देऊ का आणि हांव चुकलो एक स्वाम्याच्या स्वागत संगीना प्रकृतन हांव स्वाम्याक हांव हार्दिक स्वागत करता तदनंतर हांगा गांवचे परगांवचे लोक काही नसले तांचे तेचे हार्दिक स्वागत करून मी स्वागत भाषण मुक्ता श्रीवास मंदिर नमस्कार करूँ सुदेव स्वामी वृंदावन नमस्कार करूँ तसेच आम्ही विराजमान असले काशीनाथ संस्थान श्री नेहमी स्वामी नमस्कार करूँ आम्ही बालसंघातर्फे 2 वर्षाचे शिकवतात काशीनाथ संस्थानाक आणि वेळ बालसंघात आई शिकायची 60 वर्ष पूर्ण संबंध संघ हा बनवतानाची 50 दशक म्हणतात 1955 त्यानंतर गुरु देवस्थान आणतो शाळोत्सव कार्यक्रमासाठी लक्ष्मीपुढे आणतो त्या काळाचे युवक आणतो आमदारांनी गाव आणतो त्या काळाने कुंदापर्यंत प्रसाद महाराजांची उद्देशना विग्रह रूपाने शारदा पूजा आणतात आहे आणखोन कारणाने स्वामी सुधींद्र स्वामी काय काळ त्या पाठामध्ये मी वस्तू स्वामीला सुधींद्र स्वामी आशीर्वादाची या संघटना मायने महाराजे चूक द्यायला हे लोक कार्यक्रम सोड नाही आहे त्याला म्हणजे सार्वजनिक कार्यक्रम चलतो प्रजा जनता नियम घेणं तर कालक्रमाने दुसरं देवस्थान जाते वर्षाचे कार्यक्रम सुरू झाल्यानंतर आता आमच्या समाजाचे कार्यक्रम विजृंभणाने पुढे 60 वर्षापासून चालत असतात 2012 आणतो सुधींद्र स्वामींना मंगळूर वासविधान असताना आमच्या सुवर्ण समारंभ झाला त्यांनी सुधींद्र स्वामींना की आम्ही 3-4 वर्षापासून आमच्या कार्यक्रम आयोग म्हणून विनंती केलेला स्वाम्यांनी त्यांनी सांगितलं नाव विनंती की त्यांनी दोनाकडे या काम समोर तर त्यांनी संपूर्ण आमचा आशीर्वाद करून सांगितलं आशीर्वादानं तो कार्यक्रम जातील भाड एक थोडी विजृंभणेने तो कार्यक्रम चोरवायला मात्र नाही त्या दिवशी जपून 2012 आणतो सुरू होता एक स्पीड आणि 90 वर्षाची अनिवार्य स्वामी आशीर्वादांच्या नावाला चूक द्यायचा 6 निदर्शन मिळाली त्याच्यानंतर त्या वर्षा काळ बदलला देवी प्रभाव झाले रुपयाचे प्रभाव झाले त्यानंतर रुपयाचे वीड झाले त्यानंतर रुपयाचे मोह झाला कडे 2-4 वर्ष मागची रुपयाचे कमलापूर झाले तशी दुसऱ्या जन्म साधारण वेगवेगळ्या साधारण मोरी पद्धती कोण अवश्य भंगार न गोळ्यांना असं आणि स्वामीला दिव्य असताना वज्र पद्धत सहित हा स्वाम्यांना आमच्या समस्त झाले एक अनुदिन प्रकार स्वामी आमच्याकडे खुशीने आनंद आहे सगळ्या नवरात्री कार्यक्रम बिझी असतात मस्त पारायण वगैरे प्रत्येकाने पुस्तक करून आमच्याकडे आम्ही विधी बोलताय खुशी आमचा आशीर्वाद करून देवाला समर्पण केले असतात आणि विशेष सांगितलं म्हणाले वीरबालसंघ कार्यक्रम असे समस्त कार्यक्रम मला सूक्ष्म संचलित होता संघाच्या ऑर्गनाइज केले आणि ओव्हरऑल जनाला बालापूर वृद्ध जना या कार्यक्रमात भाग घेत असं एक विशेष नाव चढव बायमांच्या शालोत्सवाला महिने 2 महिने पर्यंत तर पूर्व तयार करून त्या टाइममध्ये संगीत कार्यक्रम प्रदूषण तो कार्यक्रम चंद्रपूरच्या सहकार्यासाठी स्वामींना ह्या संदर्भामध्ये समाज सर्व वर्गाला कल्याण म्हणून आशीर्वाद करून आमचा आशीर्वाद करून सगळ्या वर्गाला मस्त स्वामी महाराज की जय स्मरण को मंगल भगवान आशीर्वाद करतात आणि मागील रात्री एक वीरबाल संघाने संस्थानासमोर 60 वर्ष जुनं 60 वर्ष त्यांनी वीरबाल संघाचे पुढे नाव आहे आजकाल विशेष उद्धार केलं पण आहे जवळ
पाबंदी नेमून केलं नाही स्वामी पुढे असं विशेष संबोधून महाजनान अनेक देवा पुढे गणपती असेल गेलं मला पहिली पुढे असेल गेलं महाजनान वृद्धी कोण दिलेलं आहे आकाला गुरुची एक संबोध पुढे असं झालं संबोध आजकाल गुरुवस्था या संस्थान ज्ञान मागून घेतलं समाजात धर्म संस्था आणि धर्मानुसार मार्ग आणून जो पुन्हा स्टोलेले ये पेटे शेष संबोध अंगल बनावला आणि पेजली शेष विरुद्ध दिले सांगू लेले की अंगा तंतुई बालवीर संगड ना शूट केले बालवीर म्हणजे ते ना करते बालांना वीर जला कट त्याला का बालवीर हनुमंत म्हणतात तिथे अंगा 2-3 हनुमंत असतात एक देवताला अभिषेक असा एक पेट हनुमंत असा एक कोटे हनुमंत असा क्रियामध्ये समाजाला गोल पडे असतो त्यातून हनुमंत तिथे आम्ही सर्वे माधव मेरा कोण मला हनुमंता भजक हनुमंता द्वारा आम्ही देवांना गातो तो हनुमंत याचं नाव जीवोत्तम सुद्धा आम्ही जीवन उत्तम हनुमान मात्र हरिय मद तशी हनुमंत अनुग्रहांक प्राप्ती झाला देवांना प्राप्ती देता अनुभव आहे राजवाल साहेब तस एक नागर अनेक प्रकार आम्ही आता राम नाम स्मरण केलाय तो नाही नमस्कार करता कशी नमस्कार करत काही मस्तकांजली म्हणून सांगतात कशी आमगे हृदयामध्ये तेरी दोष आमका सन्मार्गान वचताना प्रत्येक जीव बायोस अनेक बायोस मुख्य प्रांतामध्ये हृदयामध्ये तेरी असत आम्ही कोणच्या रामा तो प्रेरणा देऊन रामा थेट सुंदर नमस्कार करता मात्र वायुवती जाग असलाय रागरला यश अभिमानी देव तो नमस्कार करता तरी सेवा निरंतर करतस तशी चंगा गेली वेंकट प्रमाण निरंतर सेवा करतस तरी आणि ते काही वृद्धी का ते करतस घोडे काही भोगले जाम काम केलं कसं नाही आमच्या देवा तिथे उत्सव संतुलंगा उत्सव मेरा विशेष प्राधान्य असं शनिवार रात्री एक पेटे येतो उत्सव म्हणून आणि मात्र विशेष 2 दिवसांनी आरती घेता असं बरं आम्ही ज्या पुढे सांगला कोची तिकड राणी बरं म्हणताय रे ताकगलचे गाव म्हणून बोलणं उदिरापूर तर म्हणताय एकशी स्वाम्या संबंध आणि म्हणजे त्यावेळी उत्सव विशेष जयदेवाचे उत्सव म्हणजे एक तालवतीला उत्सव सांगतात नाद शब्द काही काम करा शब्द शब्द नाही देवी संबंध त्याला करता उत्सव नाही अरे बोलतो बात को चेंज कर दो ना देखो उत्सव नाम से देता देवा प्रीति देवा आकांक्षा निमित्त कसले जाम भावना देवा आनंद भर दुर्गा हेगे में तीसरी म्हणता की देवा आनंद भर दुर्गा तो जरूर सभा विशेष प्रामाणिक जांगा तद भंगा भले के देवा काम 20 वर्ष पुढे समय प्रार्थना केले दगे आरी गोरिया पाय गोरिया पर गोरिया सिया प्रयत्न केला तर चुशी जाना
आणि प्रयत्न सिंधू वैज्ञानिक प्रयत्न केला तर जो विषय अंगे बंद असू का आणि एकत्र सुका आणि आम्ही कोण गेलं बिरबाल सगळ्याच्या देवस्थाना दृष्टी सच्चा आणि बऱ्याचशा आम्ही ती करूया मागे विश्वासात गेलं का विश्वासात काम केलं आहे तो जो विषय असाध्य लागतो समाजात एक उदाहरण मिळते संदेश आमचे मन एकत्र झाला ऐक्यमत केला आमचा जो विषय जाता 30 वर्ष संसर्गपणे का तसं की आता विशेष ज्ञान मन देऊ आणि दुखायचा त्याचा नसते आणि ते कसं कालाय नसते ना त्यांच्या काल त्याचे कोण आहे खास ज्यात ती होळी बंद गोड आता करता ती देवाला तुझ्या आम्ही देवाला समजून घेतला रे सांगितलं देवा म्हणजे आई मुलींना जाम कामून केला एक वेळेला गेली स्वामी देवा भरला पहिले देवा त्याने पहिले नाका पैसेला तुम्ही बरी बंगाल गेले जाम तिला ते आपण अस्तित्व ही असं चंद आहे की त्यामध्ये देवात गेलेली वैभव आमगे देवतो ताकदचे नका आमगे देवाल वैभव जामका ताण भरपूर काम का आमचं दिले त्याचं समर्पण करू का तिच्या आमचं दिनचर्याचे 2 हाताने देवा आमचे हजारो हाताने आम्ही देवाक समर्पण करचे देवा आमका अनुग्रह करचे आम्ही त्याच्या शरणागत समर्पण करचे देवा के रे तू स्वीकार कर रे तशी आम्ही देवान समर्पण करचे तशी प्रीतीने त्याला समर्पण केलाय भोकांची नाम म्हणा मन तुका त्याला दिगा आनंद भरपूर का आणि देवान दिल्ला गेले ना दिनचे दुश्मन दिनची उड आहे देव तुझी लोक आदिता पुरा दिता आहे ना देवा कोणा जाम का की तगेल ते आणि गोरून येता पुराणा दिना दो ते भाग्य कोणा घरान का योगने शादीला योग्यता दितो रो ताका ऐश्वर्य कोणाची देव दिता तो बापा देवा समर्पण करता तो ऐश्वर्यवान देवाचे नाव नीतिमान जाऊका जब दिता येईल त्याचे वस्तू त्या प्रीती दिल्यावर मात्र घ्यायचे सांगुलेले तत्व तशी देवान दिवस केले आज ते लुकाची लागली मदत दिसल्या दुःखावरची दिसल्यावान भरपूर का माझं काही पसंती 60 वर्षाचे आमचे पुस्तक नवरा दिलू तुमचं सांगितलं नागे जायनाम का जब विश्वीने स्वामी लोग की साथ में जाता वज्र मुहूर्त को तशी ती काय केली त्या देवाला जाणूची बुद्धीची ज्ञानाची विद्येची ठीक आहे का 60 वर्षांत एक पर्व काळात एक जाम काय केली जे समर्पण केलं ठीक आहे त्यावेळी त्याची अभिवृद्धी करून घेता सुद्धा साहेबची सर्व विषयांची पिंडे आणि ते धर्माचे साहेब भाग्य देवान होतील का मात्र ते लोक सर्व कामा तेव्हा कटिबद्ध जाम का विशेष संग्रहालय के छान म्हणत सर्वांनी एकत्र म्हणणार कोणाने घेऊन जातील सर्वांनी करून शिकाती देवान भले बसून ते बोलतो भाग्य सर्व महान आणि देवान होतील का पुन्हा हा देवाने जास्त दशिमाने तशी असली व्यक्तीशाली तशी जी वा शारदांबानी प्रार्थना करून रबे शांत सद्गुण क्षमाशील सद्गुरु
ಅಂತಃಕರಣ ಶುದ್ಧ ಶ್ರೇಷ್ಠ ಗುರುಲೇ ಅಂತಃಕರಣ ಶುದ್ಧ ಶ್ರೇಷ್ಠ ಗುರುಲೇ ಅಂತರ್ಯಾಮಿ ಶ್ರೀ ಹರಿಕವಂದನ श्री संयमीन्द्र परात्पर गुरु श्री संयमीन्द्र परात्पर गुरु शरणागत जन कल्पतरु शरणागत जन कल्पतरु श्री संयमीन्द्र परात्पर गुरु श्री संयमीन्द्र परा